अनेक गैरसोयींचं आणि समस्येचं गाव असून ही नाव मात्र सोयगाव असलेल्या या गावात सोयीसुविधा प्राप्त होण्यासाठी सोयगाव येथील पत्रकारांनी अर्धनग्न राहत आमरण उपोषण करत सत्ताधाऱ्यांना जागा केलं. औरंगाबाद जिल्ह्यातील उत्तरेकडील शेवटच्या टोकाला आणि जळगाव जिल्ह्याचं जवळचं तालुक्याचं गाव म्हणजे सोयगाव. या तालुक्यात 86 गावाचा समावेश असून लोकसंख्या 99,000 इतकी आहे. या ठिकाणी तालुकास्तरीय सर्व शासकीय कार्यालय आहेत. परिवहन मंडळाचा एसटी डेपो देखील आहे, मात्र बस स्थानकाची वानवा आहे. नेहमीच येतो पावसाळा या वृत्तीप्रमाणे प्रत्येक निवडणुकीच्या वेळी पुढारी येतात, आश्वासनाचा पाऊस पडतो, अनेक योजना सोयीसवलंदीची आश्वासनं दिली जातात, मात्र एकदाची सत्ता मिळाली की सर्व विसरलं जातं असा अनुभव आल्याने निवडून आलेल्या सत्ताधाऱ्यांना जागं करण्यासाठी सोयगाव येथील पत्रकारांनी अर्धनग्न राहून आगळंवेगळं आमरण उपोषण केलं आहे. एक सोयगाव तालुक्याचा भूमिपुत्र या नात्यानं तालुक्यातून मी राहण्यासाठी औरंगाबाद या ठिकाणी असलो तरी तालुक्याचा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणून मला या प्रश्नाची आत्मीयता वाटते. याआधी 8 दिवसापूर्वी मी एक या रस्त्याचा एक लाईव्ह व्हिडिओ केला होता, त्यावरून रस्त्याची दुर्दशा इतकी जाणवली की जवळपास या रस्त्यावरील आणि या तालुक्यात राहणाऱ्या ज्या नागरिक आहेत, जे समाज आहेत, इतर तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील संबंध या ठिकाणी होण्यास इतका त्रास होत असतो. हे असे अनेक आणि विविध नानाविध त्रास बघून अत्यंत वाईट वाटतं. आणि या परिस्थितीचा पाठपुरावा ज्यांच्या माध्यमातून व्हायला हवा असे पत्रकार लोक, तेच जर आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ तोच जर या ठिकाणी शासनापुढे नतमस्तक होतो आहे आणि उपोषण करण्यात जर भाग पाडत आहेत, तर आज यापेक्षा कोणती एक केविलवाणी भूमिका या शासनापुढे नसावी असं मला वाटतं. त्यानिमित्ताने या ठिकाणी काल 26 जानेवारीच्या निमित्ताने हे जे पत्रकार लोक उपोषणास बसले, या पत्रकार लोकांना एक हुरूप मिळावं आणि पाठिंबा म्हणून एक आत्मीयता, एक आत्मबल मिळावं यासाठी मी औरंगाबादहून खास त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेलो आहे. हे उपोषण असंच अविरत जर काही ठोस मुद्दे जर आम्हाला जर मिळालं नाही तर हे उपोषण अशाच पद्धतीने चालू राहील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपण रस्त्याच्या बाजूने जा, रस्ता सुरक्षिततेकडे लक्ष द्या. रस्त्याकडे लक्ष देणं हा जीवनमरणाचा प्रश्न आहे असे फलक नेहमी वाचतो पाहतो, मात्र प्रत्यक्षात जर रस्तेच अस्तित्वात नसतील तर असा बिकट प्रसंग सोयगाव तालुक्यातील रस्त्याच्या बाबतीत निर्माण झाला आहे. त्यामुळे कोणत्याही लोकप्रतिनिधीला याचं काहीही देणं घेणं नाही. दररोजचे होणारे अपघात आणि त्यामुळे उद्भवणारा प्रसंग हे सगळं पाहून लेखणीच्या शिलेदारांनी, सोयगाव तालुक्यातील पत्रकारांनी दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी लक्ष वेधून घेत रस्त्यासाठी एकत्र होत सोयगाव तालुक्यातील प्रमुख दळणवळणाचा एकमेव रस्ता फर्दापूर सोयगाव बनोजी मोहाळी ते 40 गाव रस्ता नूतनीकरणासाठी सोयगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. मराठवाड्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या या सोयगाव तालुक्यात गेल्या 35 वर्षापासून विकास कामे झाली नाही, त्यासोबतच या तालुक्याचा एकमेव असलेला फर्दापूर ते 40 गाव बनोटी मोहळाईपर्यंतचा हा रस्ता झालेला नाही. या रस्त्यावर डागडोजीसाठी करोडो रुपयाची उलाढाल दरवर्षी होते, परंतु रस्त्याचं काम होत नाही. 2 खासदार आणि 2 आमदार लाभलेल्या रस्त्याकडे कोणाचंच लक्ष नाही. आम्ही सगळे पत्रकार गेल्या 25-30 वर्षापासून या रस्त्याच्या बाबतीमध्ये लेखणी चालवून वाचा फोडण्याचं काम करतो आहे, परंतु या आमच्याकडून ना लोकप्रतिनिधी जागे झाले ना प्रशासनाला जागा आली. त्यामुळे प्रजासत्ताक दिनी आम्ही सर्व तालुक्यातील पत्रकार आमरण उपोषणाला बसलो आहे. आमच्या उपोषणाला काल राज्याचे प्रतिनिधी म्हणून राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी भेट दिली, परंतु त्यांनी असं काही ठोस आश्वासन आम्हाला न दिल्यामुळे आम्ही उपोषण सोडलं नाही. तसेच आज सकाळपासून आमच्या सर्व पत्रकारांनी अर्धनग्न अवस्थेत उपोषण करण्याचं ठरवलं आहे, त्यामुळे आज आम्ही शर्ट आणि आमचं बनियन काढून उपोषणाला बसलो आहे. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आज उपोषणाला बसलो आहे. आम्हाला काही आश्वासन मिळालं नाही किंवा मिळालेल्या आश्वासनावर सांगितल्याप्रमाणे काम झालं नाही तर आम्ही इतर सर्व संघटना, इतर सर्व पक्षीय पदाधिकारी आणि ग्रामस्थाच्या वतीनं तीव्र आणि उग्र आंदोलन छेडणार आहोत. एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला प्रशासनाला आणि राज्य शासनाला सांगावं असं वाटतं. एक दिवस झाला, मात्र कोणीही याची दखल घेतली नाही. उपोषणकर्त्याकडे कोणीही फिरकत नाही म्हणून उपोषणकर्त्यांनी दुसऱ्या दिवशी लोकप्रतिनिधी आणि शासनाचा निषेध करत अर्धनग्न उपोषणास सुरुवात केल्यावर ही वार्ता लोकप्रतिनिधी आणि शासन दरबारी माहिती पडली. उपोषणकर्त्यांचे फोन वाजू लागले. लोकप्रतिनिधींनी स्वतः येण्याचे टाळत त्यांच्या हस्तकांना पाठवून विरोधकांनी पाठिंबा दिला.
तर सत्ताधाऱ्यांनी उपोषण सोडावं, आम्ही समस्या सोडवू असे निरोप पाठवले, मात्र आंदोलनकर्ते जुमानत नाही. ते आज अर्धनग्न झालेत. उपोषण सुटले नाही तर उद्या काय होईल? बसणाऱ्यांना नव्हे तर पाहणाऱ्यांना लाज वाटेल. या भीतीने सत्ताधाऱ्यांनी तोंड लपवत का होईना मराठवाड्याचे अधीक्षक अभियंता अतुल चव्हाण यांना पाठवलं. चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांचा पवित्रा पाहून भ्रमणध्वनीवरून बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांना परिस्थितीची जाणीव करून दिली. त्यांनी लगेचच कामाची मंजुरी देत दिनांक 15 फेब्रुवारीपासून कामाला सुरुवात करण्याची वर्क ऑर्डर दिल्यावर उपोषणाची सांगता करण्यात आली. या आंदोलनात राजू दुतोंडे, चंद्रकांत रोकडे, सुधीक कुलकर्णी, सुनील चौधरी, सुनील गुजर, विवेकानंद बागुल, विजय काळे, रुनम सिंग परदेशी, दिलीप शिंदे, यादव शिंदे, दत्तात्रय गाळेकर, पुंडलिक कदम, शिवाजी गुंजाळ या पत्रकारांचा समावेश होता. उपोषण यशस्वी झाल्यानं तालुक्यातील जनतेने पत्रकारांचा आभार मानत सत्कार केला. पत्रकारांनी जनतेच्या समस्या सोडवण्याकरता लेखणीच्या शिलेदारांना आंदोलन करावं लागलं असं मत मांडत लेखणीला किंमत न देणाऱ्या शासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा निषेध केला. अपघात एवढे झाले की मोटरसायकलवाल्यांना या रस्त्यावर जाणं येणं बंद करून टाकलं. तालुक्यातल्या पश्चिम भागातले जे बनवटी गोंदेगावचे लोक आहेत ते ह्या पाचोरा मार्गे सोयगावला काही कामासाठी येतात. म्हणजे हा रस्ता, या रस्त्यावर कुठेच पंक्चरचं दुकान नाही, कारण गाड्याच वापरत नाही. एसटीची एकच बस चालते फक्त. ते या सोयगावच्या आगाराची, तेही मुलींच्या आणि मुलांच्या शिक्षणासाठी ते मजबुरी म्हणून चालवत आहे. त्यांनीसुद्धा पाठिंबा दिला लेखी किंवा आम्हाला या रस्त्याचं अर्जंट काम करायची गरज आहे म्हणून. आणि अपघाताचं तर म्हणजे रेकॉर्ड द्यायचं, आता इथं काही तसं सांगता येणार नाही. खराब रस्त्याने आळूवाण चालले तर काही लुटमार एक वेळ झाली आहे. मोठी लुटमार झाली. त्यात एका जणाचा मर्डर झाला, एका बाईचा, संध्याकाळी गवळीच नाल्याजवळ हनुमान खेळायचं. दोन वेळेस झालं आहे ते. मोठी घटना घडली दरोड्याची संध्याकाळच्या वेळेस. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी डागडुजी करता दरवर्षी 1,00,000 रुपये मंजूर होता. यंदाही आता 54,00,000 रुपये मंजूर झाले. पण त्या 54,00,000 रुपयासाठी फक्त यंत्रणा काय तर 2 डबे डांबर आणले आणि 1 जुनी भट्टी, त्याच्याखाली लाकडं लावून ती भट्टी उकळली आणि ते थोडे गड्डे बुजवले आणि फरार होऊन गेले. म्हणजे असे दरवर्षी मंजूर झालेले पैसे थातुरबुतूर काम करता आणि लेखी काम दाखवून 1,00,000 रुपयाचा मजली जाते. लागतून कीर्तन बाहेरून तमाशा. हा, दरवर्षी 1,00,000 रुपयाचा. आणि गुत्तेदारांसाठी कुरण झालंय तो रस्ता. म्हणजे खड्डे जर राहिले तर उलट त्यांच्यासाठी फायद्याचं आहे ते. दरवर्षी खड्डे भरायकरता पैसे येतात. थोडेसे खड्डे भरले की ते बाकीचा मलिदा लाटून घेतात. रोडाकडे दुर्लक्ष करण्याचं कारण तेच, किंवा जोपर्यंत हा जो रोड वाहण्याचं न कारण दरवर्षी ज्यांना जो पैसा मिळतो निधी, हा फक्त कागदोपत्री दाखवून देतात आणि एक छोटासा कॉन्ट्रॅक्टर हाताशी धरला की त्याला ते काम देऊन टाकतात. आणि 15 वर्षापासून या रोडावर 2 पुलाचे कामं चालू आहे. पंधरा वर्ष तुम्हाला पाहून घ्या वाटल्यास तुम्ही जाऊन.